आमगेलो आता गोपाल प्रभू मंगळूरचेची हांगा दुबई येऊन आता तांणी वर्क करता असच GSB संमेलन मस्त प्रप्रथम जावन इंटरनॅशनल संमेलन हांगा जातास यूथ ऑफ GSB थंय एक आयोजन करून आभरण ज्वेलर्स सांगेल प्रस्तुतीर प्राइज जातास कार्यक्रम मस्त जाण तुम्ही मेळतासच हे दुबई म्हळ्यार एक कंट्रीन तू एक स्टेटान तू मेलची ऑपॉर्च्युनिटी बारी उणे गेट टुगेदर जावचे असले गेट टुगेदर आज जातास कसं दिसतास भारी खुश जाला बट आम्ही पुढे हांगा आमची समाजान तू जॉईन करून आशिल्ले सो एक इव्हेंट कोडका म्हणजे कितली कस्टच पण आमकां कोच सो त्या मध्ये सोडून गेले बिकॉज ऑफ सम गव्हर्मेंट रिस्ट्रिक्शन्स जाल्यार आज बारी खुश जाली इथं म्हळ्यार तुम्ही थंय साकून येवन यूथ ऑफ GSB हांगा ह्याच केल्यार एक इव्हेंट केला म्हणजे अँड वी आर व्हेरी हॅपी टू हॅव बीन पार्ट ऑफ दीस अँड व्हेरी वेल ऑर्गनायज थँक्यू सो मच फॉर दीस ऑपॉर्च्युनिटी पूर्णान मेळ न्हू वापस रिफ्रेश करपाक मेमरीज रिफ्रेश करपाक जाला आमकां थँक्यू व्हेरी मच वेरी एप्रिशिएटेड ऑल द एफर्ट्स डन बाय यूथ ऑफ GSB रियली एप्रिशिएटेड थँक्यू धन्यवाद.